या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आपण कोकण साईडच्या स्क्रीनवर पाहतोय. रत्नागिरी रिफायनरी विरोधातील आंदोलकांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेलाय. सत्यजित चव्हाण व इतर आंदोलकांचा जामीन फेटाळला गेलाय. 29 जूनला गोवळगावमध्ये जे ड्रोन सर्वेक्षण होत होतं त्या ड्रोन सर्वेक्षणाला विरोध करण्यात आला होता. विरोध करणाऱ्यांपैकी 8 प्रमुख व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आपण कोकण साईडच्या स्क्रीनवर पाहतोय. जामीन नाकारल्यानं आंदोलकांवर आता अटकेची टांगती तलवार कायम आहे. अजून काही आंदोलकांवर गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. याबाबतची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत दूरध्वनीवरून जोडले जात आहेत कोकण शाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर. साईनाथजी, काय सांगाल? विरोध करणाऱ्यांपैकी 8 प्रमुख व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांचा जामीन अर्ज जो होता तो आता फेटाळला गेलाय. साईनाथजी, काय द्याल याबाबत सविस्तर माहिती? अंकिता, निश्चितच खरं तर महत्वाची घडामोड समजली जाते रिफायनरी प्रकल्पाच्या बाबत. कारण की एनजीओचा आधार घेऊन एनजीओचा पुढाकारात खऱ्या अर्थानं रिफायनरी प्रकल्पाला विरोध हा एकूणच रत्नागिरी रिफायनरी ह्या संपूर्ण परिसरामध्ये होत असतानाचं चित्र हे वारंवार समोर आलेलं होतं. आताच्या घडीला याच एनजीओ मधील काही प्रतिनिधी असलेल्यांना वरती गुन्हे जे होते हे दाखल करण्यात आले आणि हे गुन्हे दाखल केल्यानंतर त्यांचा जामीन अर्ज जो आहे हा जामीन अर्ज फेटाळण्यात आला. सत्यजित चव्हाण या प्रमुख म्होरक्या यांच्यासह इतर जणांवरती हा जो जामीन अर्ज आहे हा जामीन अर्ज फेटाळण्यात आल्यामुळे या सर्वांवरती अटकेची टांगती तलवार जी ही कायम आहे. अंकिता, या निमित्तानं मात्र सर्वात महत्वाचा प्रश्न समोर येतो तो म्हणजे या एनजीओ ज्या असतात या एनजीओ मध्ये कोकणामध्ये नेहमी कुठलाही प्रकल्प आला की त्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी नेहमी पुढे येतात. पण कोकणावरती ज्या वेळी संकट येतं त्यावेळी या एनजीओ नेमक्या असतात कुठे? ही रान माणसं नेमकी असतात कुठे? जी गावागावांमध्ये जाऊन पर्यटन जे आहे, कोकणाचं हिरवं निसर्ग सौंदर्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. ही सर्व रान माणसं असतील, ही सर्व एनजीओची माणसं असतील, ही नेमकी कोकणावरती जेव्हा संकट येतात त्यावेळी असतात कुठे? असा पद्धतीचा प्रश्न जो आहे हा रिफायनरी समर्थकांकडनं त्या भागातून विचारला जातोय, सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जातो. ज्यावेळी अंकिता कोरोना सारखं संकट या कोकणावरती आलं होतं त्यावेळी या एनजीओ नेमक्या कुठे होत्या? ज्यावेळी आंबा बागायतीचं अस्मानी संकटामुळे निसर्गाच्या बदलत्या वातावरणामुळे आंबा बागायतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं त्यावेळी इकडच्या कोकणी माणसांना धीर देण्यासाठी या एनजीओ ज्या आहेत या एनजीओ या भागामध्ये येतात कधी? या कोकणी माणसाला नेमका साथ देतात का? अशा पद्धतीचे एक अनेक प्रश्न एनजीओच्या विरोधामध्ये विचारले जात आहेत. फक्त कोकणामध्ये एखादा नवीन प्रकल्प अंकिता आला की या प्रकल्पाला विरोध करण्याचं काम या एनजीओ कडनं केलं जात आहे. आताच्या घडीला अंकिता अजून थोडस सविस्तर सांगत असताना एकूणच राजकीय परिस्थिती जी आहे राजापूर मधली रिफायनरी प्रकल्पाला राजापूरमध्ये आताच्या घडीला सर्व राजकीय पक्षांचं तिकडच्या नेते मंडळींचं समर्थन मिळतंय मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळे हे जे रिफायनरी विरोधक आहेत त्यांच्यासाठी आता कुठलीही राजकीय शक्ती धावून जाईल असं वाटत नाहीये. त्यामुळे या सर्व रिफायनरी विरोधक जे काही जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय त्यांच्यावरती मात्र अटकेची टांगती तलवार कायम आहे, एवढं निश्चित आहे. ही अटकेची टांगती तलवार नेमकी कधीपर्यंत त्यांच्या डोक्यावरून बाजूला होईल अशा पद्धतीचा खऱ्या अर्थानं आपला सवाल आहे. अंकिता, त्याचप्रमाणे अजून काही आंदोलकांची गुन्हे दाखल होण्याची शक्यता ही सूत्रांकडनं वर्तविण्यात येते. अंकिता, धन्यवाद साईनाथजी सविस्तर माहिती दिल्याबद्दल. या घडीची अत्यंत महत्वाची बातमी आपण पाहतोय. आपण कोकण शाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. रत्नागिरी रिफायनरी विरोधातील आंदोलकांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेलाय. सत्यजित चव्हाण व इतर आंदोलकांचा जामीन अर्ज फेटाळला गेलाय. 29 जूनला गोवळगावमध्ये जे ड्रोन सर्वेक्षण होत होतं त्या ड्रोन सर्वेक्षणाला विरोध करण्यात आला होता. विरोध करणाऱ्यांपैकी 8 प्रमुख व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आपण कोकण साईडच्या स्क्रीनवर पाहतोय. जामीन नाकारल्यामुळे आंदोलकांवर आता अटकेची टांगती तलवार कायम आहे. अजून काही आंदोलकांवर गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जाते. ब्युरो न्यूज कोकण शाही.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.